चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनालीमध्ये तुमचं स्वागत आहे. आंब्याचा सीझन आला आहे. यापूर्वी पण मी तुम्हाला मँगोच्या खूप छान छान डिशेस दाखवलेल्या आहेत. त्यातच आज मी आणखीन एक रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. ती म्हणजे मँगो क्रीम. अगदी सोपी आहे, अगदी झटपट बनणारी आहे. तर चला चालू करूया. याकरता मी आंबे घेतले आहेत. 2 आंबे आहेत आणि त्याचे क्यूब्स करून घेतलेले आहेत. 1 कप आमरस आहे आणि हे व्हिपिंग क्रीम आहे. ते तुम्हाला हवंय तितकं घेऊ शकता, कारण क्वांटिटी तुम्हाला किती गोड हवं आहे, किती कमी गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर आता मी काय करणार आहे, पहिल्यांदा आंब्याचं लेयर लावणार आहे. यात आपल्याला 2 ते 3 टेबलस्पून आमरस घालायचं आहे. नेक्स्ट घालूया आपण व्हिप्ड क्रीमचा लेयर. हे पण साधारण 2 ते 3 टेबलस्पून. पुन्हा एकदा आंब्याचा लेयर. आमरस घालूया. व्हिपिंग क्रीमचा लेयर हा शेवटचा लेयर आहे. आणि वरती एक चेरी. आंब्याचा सीझन आहे म्हणजे आपल्या घरात आंबे हे भरपूर येणारच. काहींचे क्यूब्स करायचे आहेत, काहींचा आमरस करायचा आहे आणि व्हिपिंग क्रीम हे बाजारात इझिली अवेलेबल आहे. तर हे नक्की बनवायचं आहे आणि मला कळवायचं आहे. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला.